झाल्या बागडो सुचे अंतर Maka bail saya ralung salati Gara telekan pulung salati. You must stand up, get up and मुंबई असलेल्या फिटनेस ऑफ क्राइस्ट आमच्या आश्रमानं वाढले. तू म्हणजे सगळं बापायचं मोठी तर मोठ्या तर्फे आम्हाला ना एका भावाचा मुद्दा देता काच्या अरे तो 1 लाख एका सुमाना भितर सोडटा मोजा गाड्या त्या खेळाचे नाव मारिओ.